महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। गणेश चतुर्थीच्या तोंडावर भाज्यांचे दर गडगडले। महागलेल्या टोमॅटोचे दर आता उतरले। 100 पार गेलेल्या टोमॅटोचे दर खाली उतरले असून फक्त 10 रुपये किलो टोमॅटो मार्केटमध्ये विकला जातोय। त्यामुळे मार्केटमध्ये टोमॅटोला दर नसल्याचं पाहायला मिळत आहे। तसेच इतरही भाज्यांचे दर गडगडलेत। आता टोमॅटोचे दर उतरल्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळत जरी असला तरी शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय। बाजारला 30 रुपये किलो आहे, ह्या बाजारला 20 रुपये किलो आहे। 10 रुपये किलो झाला आहे, पण ते क्वालिटी लो आहे। भाजी 40 रुपये किलो प्रमाणे आहे। सगळ्यात भाजी 40 रुपये किलो आहे। काय सांगू शकत नाही, चतुर्थीला एक जरा वेगळा असणार। हो, आणि खाली होऊ शकतो कारण तिकडे भरपूर प्रमाणात टमाटे आहेत। दिवसाला किती किलो येतो खूप येते टमाटा, गाडी भरून टमाटे द्यायला लागले। 20 रुपये किलो टमाटो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।